फार मोठ्या प्रमाणात जमीन घोटाळा हा होत आहे आणि त्याचबरोबर फार मोठ्या प्रमाणामध्ये अवैध लोहखनिज मायनिंग हे सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये होत आहे आणि याबाबत जिल्हा प्रशासनाला अनेक पत्रव्यवहार आणि राज्य शासनाला सुद्धा संबंधित विभागाच्या मंत्र्यांना सुद्धा अनेक पत्रव्यवहार हे त्या निमित्तानं करण्यात आलेले आहेत। खरं तर या जिल्ह्यातलं जे सासोली जमीन घोटाळा आहे याबाबत तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी आवाज उठवला, जमीनदारांनी आवाज उठवला, अनेक आंदोलनं केली, अनेक निवेदनं, अनेक पत्रव्यवहार केले। मी त्यांच्यासोबत होतो। अनेक वेळा ज्यावेळी मोजणी झाली शेतकऱ्यांच्या हरकती असताना सुद्धा, जनतेचा विरोध असताना सुद्धा मोजणी निरीक्षकांनी अनधिकृतपणे बेकायदेशीररित्या मोजण्या केल्या आणि अशाच पद्धतीने या जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांमधल्या अनेक गावांमध्ये, मग वेंगुर्ल्यामध्ये मठ दाबोली सारखा गाव असेल, तिथं एका ठक्कर नावाच्या गुजरातमधल्या व्यक्तीनं तिथल्या स्थानिकांच्या जमिनी हिसकावून घेऊन त्या खरेदी करणं, बोगस शेतकरी दाखले त्या ठिकाणी देऊन, त्याच पद्धतीनं सासोलीमध्ये सुद्धा परप्रांतीयांचे शेतकऱ्यांचे बोगस दाखले ते त्या ठिकाणी दिले जातात। मग ते राजस्थानमधले असतील, गुजरातमधले असतील, पण या सगळ्याला या जिल्ह्यातलं महसूल प्रशासन, भूमी अभिलेख असेल, महसूल प्रशासन असेल, की जी सगळी संबंधित यंत्रणा आहे, ही यंत्रणा त्या ठिकाणी का बळी पडते? हे जे बोगस दाखले सादर केले जातात आणि त्या पद्धतीनं त्या ठिकाणी ती खरेदी खतं किंवा या जिल्ह्यातला तो स्थानिक रहिवासी अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी काम केलं जातं आणि म्हणून या सगळ्या यंत्रणेला जी या जिल्ह्यामध्ये जी खरेदी खतं चालू आहे, मी तर मागच्याच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की याबाबत जिल्ह्यातमधल्या गेल्या 10-15 वर्षातला जो काय जमिनीचा खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे याबाबतची श्वेतपत्रिका ही सरकारनं त्या ठिकाणी जाहीर करावी। नेमकी या जिल्ह्यातली किती जमीन ही सिंधुदुर्ग वासियांच्या नावावर शिल्लक आहे आणि किती जमीन त्या ठिकाणी विक्री झालेली आहे, किती कंपन्यांच्या नावावर विक्री झाली आहे, याबाबतचा माहिती ही जिल्हावासियांना त्या ठिकाणी मिळावी श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून, ही माझी आग्रही त्या ठिकाणी मागणी आहे। खरं तर या सगळ्या म्हणजे जे बोगस दाखले दिले जातात आणि अनेक खरेदी खतं केल्या जातात याच्यामध्ये इथले जे स्थानिक दलाल आहेत ह्या दलालांचा सहभाग त्याच्यामध्ये आहे। महसूल मधले जे अधिकारी आहेत, जे प्रशासन आहे, यांचं त्या ठिकाणी संगनमत आहे आणि त्याचबरोबर भूमी अभिलेख हे सुद्धा तितकंच आणि दुय्यम निबंधक ज्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होतं, खरेदी खतं होतात, खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, त्याची नोंद होते, ही सगळी खाती ही त्या ठिकाणी या सगळ्या अशा प्रकारच्या गैरकृत्याला त्या ठिकाणी जबाबदार आहेत। कुठल्याही प्रकारची हरकत ज्यावेळी खोटे दाखले, बोगस दाखले दिले जातात ते कुठल्या प्रकारची हरकत त्या ठिकाणी घेतली जात नाही। जे भूमी अभिलेखचे अधिकारी, जे मोजणी निरीक्षक आहेत, हे अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी असून सुद्धा परस्पर त्या ठिकाणी मोजणी करतात आणि त्या ठिकाणी तशा प्रकारचे कागदपत्र ही त्या ठिकाणी निर्माण केली जातात आणि म्हणून आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यामध्ये, दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, अशाच पद्धतीनं हा सगळा गैरव्यवहार हा त्या ठिकाणी सुरू आहे। खरं तर काल
या राज्याचे महसूल मंत्री जिल्हा दौऱ्यावर त्या ठिकाणी आलेले होते आणि त्याचवेळी शिवसेनेचं एक रास्ता रोको नॅशनल हायवेच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू होतं आणि त्यांनी शिवसेनेच्या शिष्टमंडळाला आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आम्हाला भेटीला बोलवलं आणि खऱ्या अर्थानं हायवेबद्दलच्या अडचणी त्या ठिकाणी समजून घेतल्या. पण त्याचबरोबर ज्या महसूल खात्याचे ते प्रमुख आहेत त्यांच्या या खात्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आज वाळू माफियांच्याबद्दल जाहीर भूमिका त्या ठिकाणी मांडली. जवळजवळ या जिल्ह्यामध्ये अनधिकृत वाळू व्यवसाय करणाऱ्यांवर आपण त्या ठिकाणी कारवाई करणार. किती त्या ठिकाणी गेल्या 15 वर्षामध्ये जिल्ह्यातलं जे काही त्या ठिकाणी अवैध उत्खनन झालेलं आहे त्याची आपण चौकशी करणार. ज्यांनी शेतकऱ्यांच्या सातबारावर किंवा त्या जमिनीवर खड्डे खणले आणि त्या ठिकाणी त्या सगळ्याची म्हणजे संपूर्ण एक अहवाल तयार करून आजची परिस्थिती आणि 15 वर्षाची परिस्थिती याचा त्या ठिकाणी चौकशी करून त्या संबंधित लोकांवर कारवाई करणं अशा प्रकारचं भूमिका मांडली. MPDAच्या मार्फत जे वाळू माफिया आहेत त्यांच्यावर कारवाई करणार अशा प्रकारची भूमिका मांडली आणि जे काही सगळं बेकायदेशीर वाळू उत्खनन आहे याबद्दलचं आपण ठोस भूमिका घेणार. पण या सगळ्याच्या मध्ये खऱ्या अर्थानं मी या राज्याचे महसूल मंत्री त्यांचं मी जाहीर जिल्हावासियांच्या मार्फत जाहीर सत्कार करीन. त्यांनी जे काय आपण सांगितलेलं आहे आजची जी त्यांनी भूमिका वृत्तपत्राच्या माध्यमातून मांडली, अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक घेताना मांडली आणि त्यांनी सांगितलेलं आहे. पण त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये जसं सासोली, वेंगुर्ला, दाबोली किंवा हे जे काय जमीन घोटाळे आहेत त्याच पद्धतीनं सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये लोहखनिज अवैध लोहखनिज वाहतूक, विक्री आणि अशा पद्धतीनं काढलं जातं आणि म्हणून या सुद्धा बाबतीमध्ये अशाच प्रकारच्या तक्रारी सातारतर्फे साठेली ही जी काय मायनिंग आहे या मायनिंगमध्ये सुद्धा मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये जानेवारीमध्ये मी या ठिकाणी याच शिल्पग्राममध्ये पत्रकार परिषद घेतली होती. डिसेंबर जानेवारीमध्ये पत्रव्यवहार केलेला होता पण त्याच्यावर कुठलीही कारवाई करण्यात त्या ठिकाणी अवैध उत्खनन होतंय, अवैध मायनिंग होतंय याबद्दलची भूमिका मांडलेली होती. परत एकदा या सगळ्या अधिकाऱ्यांना मी तशाच प्रकारचं पत्र लिहिलेलं आहे. अवैध उत्खनन झालं, जवळजवळ 4 ते 5 लाख टन साठा याची सुद्धा विक्री आणि वाहतूक ही त्या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून याबाबतची सुद्धा चौकशी करावी याची सुद्धा भूमिका त्या निमित्तानं मांडलेली आहे. त्याचबरोबर रेडी गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीर मायनिंग त्या ठिकाणी सुरू आहे. लीज, रॉयल्टी या माध्यमातून खोटे कागदपत्र त्या ठिकाणी सादर करून अवैध उत्खनन केलं जातं आणि त्याची परदेशामध्ये या सगळ्या उत्खननाची वाहतूक करून परदेशामध्ये त्या ठिकाणी विक्री केली जाते आणि म्हणून याच्यामध्ये सुद्धा कोट्यवधी रुपयाचा जो शासनाचा महसूल आहे हा महसूल सुद्धा त्या ठिकाणी बुडतोय आणि म्हणून आज ही सगळी जबाबदारी महसूल प्रशासनाची आहे, त्या जिल्ह्याच्या खनिकर्म विभागाची आहे, जिल्हा पोलीस प्रशासनाची ही सगळी जबाबदारी आहे आणि म्हणून एक भूमिका या सगळ्या तक्रारी मांडत असताना आज महसूल मंत्र्यांनी आपण एक भूमिका सांगितलेली आहे. जिथं गैरकारभार होतोय त्या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी आडवं येणार नाही आणि जो त्याला कुठलंही राजकीय संरक्षण मिळणार नाही. जे काही गैरकृत्य आहे त्याच्यावर त्या ठिकाणी निर्णय होईल अशा प्रकारचं एक जिल्हावासियांना आश्वासन याबाबत या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे.